आमगेल समस्त वीक्षकांक प्रीतीपूर्वक नमस्कारू. हांव तुमगेल मोगाची विद्याप्रभू कारकळादकुन. तुम्ही पुराजने नवरात्री सडगर संभ्रमारे आचरण करता आस म्हणून हांव लेखतास. कसन विशेषत म्हणून आलोचन करता आसाव तुम्ही. आमगेल टायटल पळून तुम कोळनच का नवे. आज मी सवाशिणीक होंटी भरची कशी आणि ताजी वैशिष्ट्यत पुरा कसं नाही म्हणून तुमका दाखवचे एक सान प्रयत्न केला. आईच आमगेल हे व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ. बोला गीता सुधीर कामत हांनी आमका रिक्वेस्ट केलेलं. गीता कामत तुम्ही सजेस्ट केलेलं तुमका धन्यवाद. आमगेल समाजा बैल मनशांक सवाशिनी होंटी भरची कशी म्हणून गोत्तस्क जालेले विषयी. आत्ता तुम्ही पळयल्यारी पूर देवी देवस्थानांतू चंडिका यागो, देवी पारायण, कन्या पूजा, कुमारी पूजा, सवाशिणी पूजा, अक्षराभ्यास हे पूर चलता आस. नवरात्रीचे हे 9 दीस हे पुराय सेवा देवीक अर्पण करतसले संप्रदाय. हे सवाशिणी होंटी भरचेनी सामान्य होंटी भरचे हे दोन्हींतू मस्त अंतर आस. हे सवाशिणी होंटी भरचे म्हळ्यार एक व्रत. हे सवाशिणी होंटी घेतलेनी आणि होंटी भरतलेनी दोगांनी मात्यार नावनु खरकट काय नाशी हे व्रताचरण करका. हे आचारू विचारू आमगेल म्हालगडे आमकां शिकयलेलं आस. तशी तुमकां सांगून दिलेला आशा पुरो जाल्यारी आमगेल मुखारची पिळगेक उपयोग जातल म्हणून आम्ही हे व्हिडिओ करता आसच. आज हांवें सवाशीण जावन आमगेल मोगाचे प्रभ आपयला. प्रभ कोण म्हणून तुमकां गोतच नवे. आमगेल लास्ट व्हिडिओंतू तिणेची स्नेहाक सोंड फूल म्हणलेले. तुम्ही पुराजन त्या व्हिडिओ पळयला म्हूण लेखता. पळयनी जाल्यारी पळोवचे विसरू नाका ती. तुम्ही आमगेल हे व्हिडिओ एंड ताय पळोवन आमकां प्रोत्साह करका. आता येची सवाशिणी होंटी भरची कशी म्हणून पळय. आत्ता मी सवाशिणी होंटी भरूक कसकस होंटी साहित्य जाय म्हणून पळोया. फस्टाक पाद्य घालूक ताटीची पुटांतू उद्दाक हळदी, कुंकुम, फूल, ಶಂಡಶಿಲ್ ನಾರ್ಲು, केळणे, विडो, चोळ्या घण, दक्षिणा आणि अक्षत. मन्मी देवातेसु कुळार धुवांक सवाशिण जावन आपयतात. मन्मी देव करताना कुलदेवांक वॉड आणि चेप्पी खीरी कोरनु पानवरची क्रम असता. मस्त गरकडे मलगड्यान चलोसून आईल तशी 9 दिसा देवी पारायण कोरनु कणस घरा हाणू नवे जेवण करताती. हक्का मन्मी देव होई म्हणताती. शिनी होंटी भरताना नेलार केदनाय बेशनजे मणेर जेवो मांद्रेर जेवो बैसका. प्रभा मणेर बैस. सवाशिण म्हळ्यारी लक्ष्मी देवी म्हणून आम्ही मना लेखून तिक्का हे सवाशिणी होंटी भरची कोरता. सुरेख पाद्य घरचे प्रभा पाये दुर्द बरे. हे आम्ही 3 पटी कोरका. दाव्यातन उजव्यातक उद्दा घालू. हे उद्दाक आम्ही आमगेल मात्याक लावून घेऊ. हे आम्ही पाद्य घालताना लक्ष्मी देवीले पाद म्हूण लेखून मनांतू भक्तीर कोरका. हे सवाशिणी होंटी भरताना प्रायेन होड सान म्हणून ना. प्रायेन होड आशिल्लेनी सन्नांक सवाशिणी होंटी बरयत. बटेन मागीर तांकां फस्ट प्रामुख्यते हंतू. आता मी सवाशिणीक हळदी कुंकुम लावूया.
आता फूल माळचे होंटी घेताना केदनाय सेरगांत होंटी घेवका प्रभा सेरोग एदूर कर आता सेरगांतू नार्लू शेंडू एदूर कोर्नु एश दवरचे तज्जोटू केळे वीडो चोळिया ओंग खण दक्षिणा इतली पुरा दवरून जातरी 5 पटी अक्षत घालचे आणि थोडे अक्षत सवाशिणीला हातांत दिवचे आणि सवाशिणीला पायार अक्षत घालचे सवाशिणीला हाता दिलेले अक्षत आम्ही आमगे सर्गा घेऊन सಣ್ಣ चेडवाल मात्यार घालचे होंटी बोन जत्तरी सवाशिणीले भक्तीरी पाय धरचे सवाशिणी होंटी ಬರ್ತಾನ आमगेल मलगडे कास मारनु सवाशिणी होंटी बರ್ತशिली हेवे एक हंगेले मलगडेले संप्रदाय कास मारचे कष्ट जत जलरी अशीची सिंपल जाऊन कापड नेसून सवाशिणी होंटी बरेत अनेक विषय कसं म्हणल्यारी चंडिका याग करताना ते देवीक होंटी समर्पण करतात घराक हळदीक मुंजे सांगू येताने होंटी बरताती तक्का हे सवाशिणी होंटी तितली क्रमून आम्ही हळदीक मुंजे सांगू येताना होंटी कसले भरची म्हळ्यारी ते एक मंगळ द्रव्य म्हणून तांगेल मंगळ कार्य चंदायर जाऊ म्हणून हारैसून दिवचे होंटी बरचे आमगेल मलगड्यान चलसून आईल एक क्रम सुमंगलिंक होंटी बरची म्हळे मस्त महत्वस बायल मनशान अय्यपणारी दैवाधीन जाल्ल्यारी तेदनाय होंटी बरताती ती सुमंगली म्हणून तशी तिका विदाय करताती हे आमगेल मलगड्यान चलसून आयिले संप्रदाय आम्ही हे मुखार व्हरचे प्रयत्न करता तुम्ही सवाशिणी कशी होंटी बरची म्हणून आमक गोत्तशील विषयू आम्ही ह्या व्हिडिओरी तुमक दाखवचे प्रयत्न केला हांतू कसने चुकामुकी जावन असल्यारी आमक माफी करा आणि तुमगेले अनिसिके अभिप्राय आमगे कमेंट बॉक्सात घालाचे आमगेल हे व्हिडिओ तुमका इष्ट जाला म्हणून आम्ही लेखतात हे आमगेल व्हिडिओक एक लाईक करून तुमगेल आपतालोट पुरा शेअर करून सबस्क्राईब करूक विसरू नकाची तुमगेल प्रोत्साह आमगेल उत्साह वैगो प्रभा आमगेल वीक्षकान इतली प्रोत्साह दिलेली निमतीची आमका व्हिडिओ करूक मोटिवेशन तुम्ही आमगेल पुरा व्हिडिओक अशी मोग दिवका म्हणून आमगेल एक अपेक्षा लाईक कॉमेंट शेअर करच्या विसर नका ती आमगेल पुरा वीक्षकांक नवरात्री परबेचे हार्दिक शुभाशय धन्यवाद.